पोटगी जी असते ती पतीच्या मालमत्तेवर, पतीच्या इन्कम सोर्सवर डिपेंड असते. पण जेव्हा मूल हे 9 वर्षांपेक्षा जास्त वयाने असतं तेव्हा मात्र त्याचं विलिंग काय आहे, त्याची कोणाकडे राहण्याची इच्छा आहे हे त्याला स्पेसिफिक मेहरबान कोर्ट विचारतं आणि मग ठरतं की त्या मुलाची कस्टडी कोणाकडे जाईल. तर जो नैसर्गिक पालक आहे त्याचा अधिकार आपण कोणच काढून घेऊ शकत ना कायदा काढून घेऊ शकत. राहतं घर जे असतं ह्यावर पत्नीचा तेवढाच अधिकार असतो. भलेही ते वडिलोपार्जित असेल, डिवोर्स केस संपेपर्यंत ती त्या घरात विथ प्रोटेक्शन राहू शकते. हिंदू विवाह अधिनियम मध्ये स्पेसिफिक मेन्शन आहे की स्त्री धनावर पूर्णपणे अधिकार हा त्या स्त्रीचा. पुरुषांवर अत्याचार वाढलेला आहे हा फॅक्ट आहे की एक लग्न असताना दुसरं लग्न करणं हे मुळातच बेकायदेशीर. दोघांनी बसून बोला, तुम्ही फॅमिलीला घेऊन बोला, तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये बोला की कसा संसार टिकेल. नमस्कार, कोकण 7 लाईव्हच्या कायद्याची भाषा विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये आपण घटस्फोट हा कायदा काय असतो याबाबत जाणून घेतलं, समजून घेतलं. आता घटस्फोटानंतरच्या पुढील प्रक्रियेबाबत समजून घेणार आहोत. पत्नीचे आर्थिक हक्क असोत, पोटगीचा प्रश्न असो, मुलांचा ताबा असो किंवा संपत्ती आणि स्त्री धनाचे अधिकार, प्रत्येक टप्प्यावर कायदा काय सांगतो हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. घटस्फोटाच्या वेळी पत्नीला पोटगी कधी मिळते, नोकरी करणाऱ्या पत्नीला देखील पोटगीचा अधिकार असतो का, मुलांचा ताबा कोणाकडे जातो, दुसऱ्या पालकाला मुलांना भेटण्याचा अधिकार कसा मिळतो आणि लग्नानंतर मिळालेल्या स्त्री धनावर नेमका कोणाचा हक्क असतो, अशा अनेक महत्त्वाच्या प्रश्नांची कायदेशीर उत्तरं आम्ही समजून घेणार आहोत. आणि कायद्याच्या प्रत्येक बारकाव्याची माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत नामवंत कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमामध्ये. मागच्या एपिसोडमध्ये आपण घटस्फोट कायदा समजून घेतला, त्यातले बारकावे समजून घेतले. आता घटस्फोटानंतरची प्रक्रिया समजून घ्यायची आहे. म्हणजे घटस्फोट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे पोटगीचा. पोटगी दिली जाते कारण त्यामध्ये पालन पोषण होण्यासाठी, म्हणजे जर तुमच्याकडे मुलं असतील तर त्यांची जबाबदारी सांभाळण्यासाठी स्त्रीसाठी विशेषतः याची तरतूद केलेली आहे. तर पोटगी हा जो विषय असतो तो नेमका काय असतो आणि तो कधी दिला जातो? ओके, पोटगी हे तिच्या उदरनिर्वाहासाठीचं एक साधन आहे. म्हणजे लग्नानंतर ती पूर्णपणे निराधार होते. मग बऱ्याच महिला ह्या सुशिक्षित देखील नसतात, पूर्णपणे नवऱ्यावर डिपेंड असतात, बरीच वर्ष डिपेंड असतात. मग अशा वेळी अचानक बाहेर पडून स्वतःचा उदरनिर्वाह करणं हे थोडंसं त्यांच्यासाठी कठीण असतं. मग अशा वेळी कायद्यामध्ये ही पोटगीची प्रक्रिया दिलेली आहे. आणि पोटगी जी असते ती पतीच्या मालमत्तेवर, पतीच्या इन्कम सोर्सवर डिपेंड असते की किती पोटगी त्या महिलेला दिली जावी. म्हणजे हा जो पोटगीचा विषय आहे तो पूर्णपणे नवऱ्याच्या संपत्तीवर अवलंबून असतो की तिला त्यातला किती वाटा मिळणार आहे. पण याबरोबरच आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. जर एखादी स्त्री उच्च शिक्षित आहे, ती नोकरीही करते, ती स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभी आहे, अशा वेळी आपण तिला इंडिपेंडंट म्हणतो, स्वतंत्र महिला म्हणतो. मग अशा वेळी सुद्धा पत्नीला पोटगी द्यावे लागते का नवऱ्याला, जर त्यांचा घटस्फोट झालेला असेल? ह्याबाबत समाजात बरेच ताशेरे ओढले जातात. कारण एखादी उच्च शिक्षित आहे, पण ती उच्च शिक्षित आहे, परंतु जर ती तिच्या रेग्युलरच्या ज्या गरजा आहेत त्या जर व्यवस्थितपणे सांभाळू शकत नसेल किंवा ती लग्नानंतरचा जो तिचा राहणीमानाचा दर्जा उंचावलेला आहे त्याला जर ती बॅलन्स करू शकत नसेल तर मात्र पोटगी देण्याची ऑर्डर मेहरबान कोर्ट करू शकतं, भलेही ते उच्च शिक्षित असेल तर. परंतु जर ती महिला पूर्ण सक्षम असेल, मी जे सगळे क्रायटेरिया सांगितले ते सगळे हँडल करण्यासाठी ती जर पूर्ण सक्षम असेल तर मेहरबान कोर्ट तिला स्वतःचा खर्च स्वतः करण्याचे देखील आदेश देतो. म्हणजे हे सगळं त्या केसवर अवलंबून आहे, शिवाय त्या महिला स्वतः किती सक्षम आहे यावर डिपेंड असतं किंवा यावर अवलंबून असतं की तिला पोटगी मिळणार आहे की नाही. पण याबरोबर महत्त्वाचं नेहमीच चर्चेला जाणारा मुद्दा आहे तो म्हणजे कधी कधी काही केसेसच्या असतात त्या वर्षानुवर्ष चालतात. म्हणजे जसं तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये उल्लेख केला होता की घटस्फोटाचा जो निकाल असतो तो डिपेंड असतो की ती केस कशी आहे. जर संमतीने असेल तर निदान 1 वर्षाचा कालावधी घालवावा लागतो. पण जर काही किचकट
किचकट प्रक्रिया असेल किंवा एकदम वादातीत जर घटस्फोटाची प्रक्रिया असेल तर बराच काळ त्याला द्यावा लागतो. त्यामुळे जर महिला सक्षम नसेल किंवा ती काही कमवत नसेल तर अशावेळी तिचा उदरनिर्वाह कसा काय चालतो आणि त्यासाठी कायद्यात काही तरतुदी दिलेल्या आहेत का? येस, तिचा उदरनिर्वाह मुळातच करण्यासाठी कायद्यात स्पेसिफिक तरतूद आहे. ती आपण म्हटलं तसं पोटगी. पण त्या पोटगी सोबतच तिला जर क्विक रिलीफ हवा आहे, म्हणजे लवकर दिलासा हवा आहे, कारण केसेस वर्षानुवर्ष जर चालणारी असेल, म्हणजे कॉन्टेस्टेड डिवोर्स केस तिने स्वतः फाईल केलेली असेल की मला पोटगी मिळावी, माझ्यासोबत क्रूरता घडतीये, मला मारहाण होतीये सासरच्यांकडून, आणि अशा वेळा जेव्हा ती कोर्टात आपला रिलीफ मागण्यासाठी जाते तेव्हा तिला डिवोर्स केसमध्ये भरपूर वर्ष जातात. मग अशावेळी कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 हा खास एक वेपन म्हणायला हरकत नाही, एक महिलेला दिलेला आहे. कारण ह्या कायद्याअंतर्गत तिला लवकर दिलासा दिला जातो. मग तो दिलासा तिला तात्पुरती पोटगी सुरू करण्यासाठी असू शकतो, तिला राहतं घर उपलब्ध करून देण्यासाठी असू शकतो, तिला संरक्षण दिलं म्हणजे प्रोटेक्शन पण तिला दिलं जातं, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिला कॉम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई पण या कौटुंबिक हिंसाचार कायद्याखाली करता येते. मग आता बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की डिवोर्स केस फाईल केली तर कौटुंबिक हिंसाचार खाली केस फाईल करता येते का? तर डेफिनेटली करता येते. कारण क्विक रिलीफ कुठे मिळतोय? महिलेला लवकरात लवकर न्याय मिळणं गरजेचं आहे ना. धरून जर एखाद्या पुरुषाने एखाद्या महिलेला एका अपरात्री घराच्या बाहेर काढलं, ती महिला कुठे जाणार? तिला माहेर असेल, माहेरी जास्तीत जास्त किती दिवस राहील हा पण प्रश्न आहे. आणि तो तिच्यावर अन्याय नाही का? कारण तिचं त्या घरावर समान अधिकार आहेत जर वडिलोपार्जित घर आहे तर. मग अशावेळी तिला बाहेर काढणं, मग तिच्याकडे पर्याय काय असतो? घटस्फोट घेणं, घटस्फोटात जाऊन पोटगी मागणं, पण तो लेंदी पिरियड आहे. मग कौटुंबिक हिंसाचार कायद्याखाली तालुका कोर्टला आपण अर्ज करू शकतो, आणि तो अर्ज केल्यानंतर तिला तात्पुरती पोटगी सुरू होते. मग ती दरमहा कितीही असू शकते. बरं, मुलं असली तर मग तिच्यासाठी मोठा प्रश्न असतो की मग उत्पन्न कसं तयार करायचं किंवा मुलांना कसं मोठं करायचं, त्यांचं शिक्षणाचा खर्च आहे. मग हे सगळ्याचा विचार करून DV ऍक्ट खाली तिला तात्पुरती म्हणजे एक इंटरिम पोटगी दिली जाते. बरोबर. पोटगीबद्दल आपण समजून घेतलं, पण या डिवोर्समध्ये सगळ्यात मोठा मुद्दा असतो आणि डिवोर्स झाल्यानंतर किंवा या प्रक्रियेमध्ये सुद्धा आणखीन वाद निर्माण करणारा मुद्दा असतो, तो म्हणजे मुलांचा ताबा कोणाकडे राहील. कारण या केसेसमध्ये आपण जर पाहिलं तर मूल आपल्याकडे ठेवण्यासाठी प्रत्येक पालक तयारी करत असतं किंवा त्या मुलावर माझाच कसा अधिकार आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असतं. तर ही जी प्रक्रिया आहे ती कशी चालते आणि कसं ठरतं की मूल नेमकं कोणाकडे राहणार आहे? आईकडे राहणार आहे की त्या वडिलांकडे राहणार आहे? येस, या प्रश्नाला एक म्हणजे उत्तर देण्यात ऐवजी मी तुला एक माझा अनुभव सांगते जो प्रचंड धक्कादायक आहे. माझ्या प्रॅक्टिसमध्ये माझ्याकडे एक कपल आलं होतं की त्यांना एक मुलगा एक मुलगी असं त्यांना 2 अपत्य होती, आणि अशावेळी आम्ही एका सर्टन पॉइंटला आलो की आपण वादाने डिवोर्स घेऊया नको, आपण संमतीने डिवोर्स फाईल करूया, ज्यामध्ये अटी शर्ती असतात की बाबा 1 टाइम सेटलमेंट, बाबा पोटगी एवढी महिलेला द्यायला पाहिजे वगैरे वगैरे. जेव्हा मुलाचा विषय आला, म्हणजे जेव्हा मी त्या मुद्द्याकडे आले की एक मुलगा आहे एक मुलगी आहे, आपण काय करूया, तर तो पुरुष सरळ सरळ उठला आणि म्हणाला की मला मुलगा पाहिजे. त्या बाईने काही रिॲक्ट केलं नाही, पण ते तिच्या डोळ्यात दिसलं की मुलगी आणि मुलगा आता सेमच आहे. कारण आपण समाजात बघतोय की मुलग्यांपेक्षा मुली जास्त प्रमाणात आई वडिलांना सांभाळतात. हा फॅक्ट आहे, म्हणजे किती लोकांनी टीका केली तरी हा फॅक्ट आहे. पण त्या वादामुळे मुलगा कोणाकडे जाईल ह्या वादामुळे ती केस मी जवळजवळ 3-3.5 वर्ष चालवत होते. म्हणजे बाकी सगळं ठरलं. तो पैसे द्यायला तयार होता, तो मालमत्ता म्हणजे एक जमीन द्यायला तयार होता, तो सोनं द्यायला तयार होता. मुद्दा अडला कुठे? मुलग्यासाठी अडला. मुलीला कोणच घ्या असं म्हणत नव्हतं किंवा बाबा दोन्ही मुलांना मी सांभाळतो असंही कोण म्हणत नव्हतं. त्यामुळे अडून राहिलं होतं त्या एका मुद्द्यावर की मुलगा कोणाकडे जाणार. ही एक खूप वाईट परिस्थिती आहे. तुझ्या जरा प्रश्नाकडे येते. जेव्हा मुलाचं वय, तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, मुलाचं वय 5 वर्षापेक्षा कमी असतो तेव्हा नैसर्गिकरित्या अधिकार हे आईला जातात.
पण जेव्हा मूल हे 9 वर्षांपेक्षा जास्त वयाने असतं तेव्हा मात्र त्याचं विलिंग काय आहे, त्याची कोणाकडे राहण्याची इच्छा आहे, हे त्याला स्पेसिफिक मेहरबान कोर्ट विचारतं आणि मग ठरतं की त्या मुलाची कस्टडी कोणाकडे जाईल. आणि एक महत्वाचा गैरसमज मी सगळ्या प्रेक्षकांचा दूर करते की श्रीमंत कोण आहे ह्यापेक्षा कुठला पालक म्हणजे आई किंवा वडील कुठला पालक हा वेळ आणि संस्कार देऊ शकतो ह्याचा विचार आणि निर्णय हा मेहरबान कोर्ट घेतं. त्याचा मेन अभ्यास केला जातो की कोण जास्त चांगले संस्कार करेल, कोण ह्या मुलाला चांगलं पालन पोषण करेल. श्रीमंती डझंट मॅटर. म्हणजे माझ्याकडे जेव्हा येतात तेव्हा म्हणतात की माझ्याकडे खूप पैसा आहे, मी त्याला खूप चांगल्या कॉलेजमध्ये घालेल, ही काय घालणार, ही तर साधं झेडपी मध्ये घालेल. पण नाही, तू वेळ देऊ शकतोस का, हा फॅक्टर आहे ना. आजकालची मुलं मशीन नाही आहेत, त्यांना घाला एखाद्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसला, ती मुलं छान बाहेर पडणार नाही. वेळ आणि तेवढंच संस्कार, शिस्त फार गरजेची. पण यामध्ये आणखीन सुद्धा एक मुद्दा येतो, तो म्हणजे आता समजा एखाद्या पालकाकडे ताबा दिलाय मुलाचा, पण दुसऱ्या पालकाला त्या मुलाला भेटायची इच्छा असते किंवा आपलं मूल असेल त्यामुळे ते बंध कायमच राहतात. मग अशा वेळी दुसऱ्या पालकाला, ज्याच्याकडे ताबा नसतो त्या मुलाचा, तर तो पालक त्या मुलाला भेटू शकतो का? येस, डेफिनेटली भेटू शकतो. कारण मी म्हटलं तसं नैसर्गिक पालक आहे, त्याचा अधिकार आपण कोणच काढून घेऊ शकत ना, कायदा काढून घेऊ शकत. त्यामुळे अशा जेव्हा डिवोर्स केसेस आम्ही फाईल करतो तेव्हा आम्ही खास करून बऱ्याच म्हणजे संमतीने जरी घटस्फोट असला आणि जरीही ते मूल त्या बाईकडे आहे म्हणजे पत्नीकडे आहे, तरीही आम्ही पतीला विचारतो, बाबा तुला भेटायची इच्छा आहे का? तर त्याने जर सांगितलं हो मला वर्षातून एकदा भेटायची इच्छा आहे, महिन्यातून एकदा भेटायची इच्छा आहे किंवा वीकेंडला मला त्याला भेटायचं आहे, मग तशी अटच आम्ही त्या डिवोर्स केसमध्ये घालतो की बाबा असं असं ठरण्याचं म्हणजे भेटण्याचं ठरलं आहे आणि तो त्याला हक्काने काही देऊ शकतो, म्हणजे मुलाला काही देऊ शकतो. म्हणजे हे एवढं क्रिस्टल क्लिअर ठेवलं जातं की त्या मुलावर तेवढाच तुझाही अधिकार आहे. कुठल्याही वडिलांचा किंवा कुठल्याही आईचा अधिकार कोणच काढून घेऊ शकत नाही. हा प्रश्न कायमच महत्त्वाचा असतो आणि यामध्ये अनेक समज गैरसमज सुद्धा आहेत, ते या निमित्तानं कदाचित दूर झाले असेल असं आपण म्हणायला हरकत नाही. पण एक कायमच वादाचा मुद्दा असाही असतो, तो म्हणजे पतीच्या मालमत्तेवर किंवा कौटुंबिक सगळ्या या गोष्टींवर, वैयक्तिक मालमत्तेवर किती अधिकार असतो, काय अधिकार असतो त्या पत्नीचा, आणि घटस्फोटाच्या वेळी हा मुद्दा कसा काय सोडवला जातो आणि त्याचे कंगोरे नेमके काय आहेत? ओके, आता बऱ्याच आपण फेमस केसेस ऐकलेल्या आहेत की कशा प्रकारे प्रॉपर्टीची वाटणी होते किंवा कशा प्रकारे सेटलमेंट्स होतात आणि ते आकडे ते अजून आपल्या सिंधुदुर्गात तेवढे आकडे आले नाहीयेत. परंतु बघायला गेलं तर आपल्या सिंधुदुर्गात प्रॉपर्टी असते म्हणजे मालमत्ता, जमिनी खूप असतात. मग अशा वेळी त्यातून बरेच वाद येतात आणि बरं जर रोड टच जमीन असेल तर मग त्यांच्यावरनं भयानक म्हणजे ते वाद संपतच नाहीत. हा फॅक्टर आहे आपल्या कोकणातला, आपल्या सिंधुदुर्गातला. मग अशा वेळी जेव्हा सेटलमेंट होते तेव्हा मी ठराविक अटींनुसार होते की बाबा मी तुला पैशांस्वरूपातच देतो. कारण काय असतं ना, वडिलोपार्जित जमीन जी काही असते त्याच्यामध्ये बरीच भावकी असते. अशावेळी त्यातून वाटा काढून देणं हे आपल्या सिंधुदुर्गात तर खूप कठीण आहे. मग अशावेळी ती जी रक्कम ठरवली जाते ती त्या पोटगीच्या रकमेत ऍड केली जाते आणि त्याची जर सेल्फ एक्वायर्ड प्रॉपर्टी असेल नवऱ्याची तर त्याच्यामध्ये महिलेचा म्हणजे पत्नीचा तेवढासा अधिकार नसतो कारण त्याची सेल्फ एक्वायर्ड प्रॉपर्टी असते. पण राहतं घर जे असतं ह्यावर पत्नीचा तेवढाच अधिकार असतो, भलेही ते वडिलोपार्जित असेल. डिवोर्स केस संपेपर्यंत ती त्या घरात विथ प्रोटेक्शन राहू शकते. म्हणजे ही प्रक्रिया सुरू असताना ती पतीच्या घरात राहू शकते, हा अधिकार सुद्धा तिला त्यावेळी दिलेला आहे. अत्यंत महत्त्वाचं होतं हे. पण याचबरोबर आपल्याकडे विशेषतः सिंधुदुर्ग किंवा कोकण पट्ट्यामध्ये लग्नात मुलीला स्त्रीधन देण्याची एक प्रक्रिया असते आणि आपुलकीनं बाबा आपल्या मुलीसाठी आपण काहीतरी एक वस्तू करतो आणि तो तिला भेट म्हणून दिली जाते. पण यावर घटस्फोट सुरू असताना किंवा झाल्यानंतर त्या स्त्रीधनावर नेमका कोणाचा अधिकार असतो आणि जर ते स्त्रीधन त्या मुलीला परत केलं गेलं नाही, त्या महिलेला परत केलं गेलं नाही, तर काय कायदेशीर कारवाई केली जाते, याविषयी काय सांगाल? ओके, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलास आणि हा प्रत्येक महिलेच्या मनातला प्रश्न आहे. स्त्रीधन म्हणजे फक्त सोन्याचे दागिने का,
तर नाही. स्त्रीधन म्हणजे सोने चांदी जे काही दागिने वस्तू तुम्हाला दिलेल्या आहेत त्या, कपडे असतील ते देखील तुमच्या स्त्रीधनात येतात. तुम्हाला जर एखादी वस्तू गिफ्ट आली असेल लग्नाच्या वेळी महिलेला म्हणजे पत्नीला, तर त्याच्यावर पण पूर्ण अधिकार हा त्या स्त्रीचाच असतो. आणि सासू सासऱ्यांनी किंवा नवऱ्याने कितीही त्या वस्तू स्वतःकडे घेऊन ठेवल्या आणि जर ते द्यायला जर तयार नसतील तर मात्र त्यांच्यावर पोलिसांअंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हे सेक्शन लावलं जाऊ शकतं आणि त्याच्यावर पोलिसांअंतर्गत कारवाई होते, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होतो. कारण कायद्यातच दिलेलं आहे, हिंदू विवाह अधिनियम मध्ये स्पेसिफिक मेन्शन आहे की स्त्रीधनावर पूर्णपणे अधिकार हा त्या स्त्रीचा आहे. म्हणजे नवऱ्याने तिला जर मंगळसूत्र घातलं असेल तरीही ते भलेही नवऱ्याने घातलंय पण ते घातलं कोणाला आहे? तिला घातलंय. मग त्याच्यावर पण तिचाच अधिकार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे माझ्याकडे तर बरेच अशा केसेस आहेत की तो तिचा अधिकारच डावलला जातो, आम्ही नाही देणार. हल्ली बऱ्याच मुली अशा आहेत ज्या स्वतःचं सोनं घेऊनच बाहेर पडतात. म्हणजे हल्ली जरा मुली अतिच हुशार झाल्यात, पण ते चुकीचं आहे असं मला म्हणजे आपल्याच घरात चोरी केल्यासारखीच गोष्ट आहे. पण स्त्रीधन हक्काने घेऊन येणं म्हणजे तुमच्या माहेरच्यानी तुम्हाला हार घातलाय, कानातले घातले, जोडवी घातले, वॉट एव्हर, किंवा तुम्हाला एखादी वॉशिंग मशीन दिलेली आहे तुझ्या वापरासाठी, तुला आपुलकीने गिफ्ट केलेलं आहे, त्याच्यावर तुझाच अधिकार आहे. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी पुन्हा त्या महिलेला देणं गरजेचं ठरतं. जर तसं झालं नाही तर कायदेशीर कारवाई होऊ शकते. आता या घटस्फोटात वेगवेगळे मुद्दे असतात आणि अनेक गोष्टींमुळे घटस्फोट होण्याचं प्रमाण आता वाढलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. पण जर अशी परिस्थिती असेल, एखाद्या पुरुषानं एखाद्या महिलेला, आपल्या बायकोला जर डिवोर्स दिलेलाच नाहीये, घटस्फोट दिलेलाच नाहीये, पण त्याने दुसरंच लग्न केलं, तर ते कितपत वैध ठरतं आणि त्यानंतर काही कारवाई होण्याची शक्यता असते का त्या पुरुषावर? ओके, हिंदू विवाह अधिनियम जो आपला आहे त्याच्यामध्ये स्पेसिफिक क्लिअर केलेलं आहे की एक लग्न असताना दुसरं लग्न करणं हे मुळातच बेकायदेशीर आहे. म्हणजे कायद्याच्या भाषेत सांगायचं झालं तर ते वॉइड लग्न आहे, ते अवैध लग्न आहे. आणि जर एक पत्नी हयात आहे आणि तिच्या हयात असताना जर दुसरं लग्न केलं असेल तर तो खूप मोठा CRPC अंडर गुन्हा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला बरेच प्रॉब्लेम्स फेस करावे लागू शकतात. जर का त्या महिलेने पोलीस स्टेशनला धाव घेतली, त्याच्या विरोधात कंप्लेंट फाईल केली, त्याच्यानंतर तुमच्यावर फौजदारी पात्र गुन्हा दाखल होतो. बरं, तुम्हाला जर तुमची आई म्हणजे त्या पतीची आई म्हणजे त्या पत्नीची सासू जर का ह्या सगळ्यात सामील असेल, सासरे सामील असतील, नणंदा सामील असतील, तर त्यांना देखील ह्यामध्ये आरोपी केलं जातं. कारण मुळातच एक लग्न हेच आपल्या हिंदू विवाह पद्धतीनुसार ग्राह्य आहे. आणि बरेच असे प्रकार आपल्या सिंधुदुर्गात पण घडतायत आणि आहेत की एक लग्न असताना दुसरं लग्न केलं जातंय. पहिल्या महिलेला काहीतरी सेटलमेंट दिली जाते आणि 2-2, 3-3 बायका ठेवल्या जात आहेत. म्हणजे ठेवल्या जातात असंच म्हणेन. संसार नसतो तो, संसार एकाच बाईसोबत होतो, ती आपली पत्नी असते. पण जर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स असतील तर डेफिनेटली ती स्त्री, ती पत्नी आवाज उठवू शकते. आता साइड बाय साइड एक धक्कादायक गोष्ट ती म्हणजे हल्ली एस्पेशली सगळ्या महिलांचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सचं प्रमाण वाढलंय आणि प्रचंड वाढलंय. म्हणजे कधी कधी पती एवढा सरळ मार्ग चालणारा असतो, मात्र पत्नीचे बाहेर अफेअर्स असतात. आणि जेव्हा तो त्याला थांब किंवा हे चुकीचं आहे असं म्हणतो, तेव्हा ती त्याच्याच विरोधात डिवोर्स केस फाईल करते. काय? क्रुएल्टी केली. क्रुएल्टी तुझ्यावर होते की त्याच्यावर होतीये, हा मोठा प्रश्न आहे ना आपल्या समाजातला. मग हे कुठेतरी चुकतं. पण कायदा काय सांगतो अशा वेळी? मग त्या महिलेवर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो जर अशा गोष्टी एखाद्या आता पुरुषानं केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. मग जर महिलेनं म्हणजे डिवोर्स न देता जर दुसरं लग्न केलं तर तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे? डेफिनेटली. कायदा समान आहे. हिंदू विवाह अधिनियम हा जसा पतीसाठी आहे तसा पत्नीसाठी आहे. जर का नवरा असताना देखील पत्नीने दुसरं लग्न केलं असेल तर नवऱ्याला फक्त एवढं करायचंय की तिच्या दुसऱ्या लग्नाचे पुरावे मात्र असले पाहिजेत. मेहरबान कोर्टाला मला वकील म्हणून उभं केलं, मी जाऊन सांगितलं की ह्या महिलेचं दुसरं लग्न केलेलं आहे, तर मेहरबान कोर्ट पुरावे मागणार की खरंच लग्न केलंय का, मग लग्नानंतर ते कुठे राहत आहेत, मग तिने काही आपले जे डॉक्युमेंट्स चेंज करून घेतलेत का बाबा सेकंड नावाने, त्या लग्नापासून त्याला कोण मूल आहे का, हे सगळे पुरावे जेव्हा मी हजर करणार
तेव्हाच मेहरबान कोर्टाला पटेल की हो तिने लग्न केलं आणि ते पण लग्न वॉइडच असणार. बरोबर. पण यामध्ये आता आणखीन एक मुद्दा असा असतो, तो म्हणजे कौटुंबिक हिंसाचार आणि डिवोर्स केस याचा काही संबंध असतो का? आणि अशा वेळी त्या पत्नीला त्याचा जास्त फायदा होण्याची शक्यता असते का? येस, डेफिनेटली. मी तुला म्हटलं तसं डिवोर्स केसला जर एकतर्फी डिवोर्स, कॉन्टेस्टेड डिवोर्स असेल 13A सेक्शन अंडर, तर त्याला वेळ हा लागतोच. मग कौटुंबिक हिंसाचाराखाली मी मगाशीच म्हटलं तसं क्विक रिलीफ मिळतो आणि तिला तिचे हक्क अधिकार हे जरा लवकर मिळतात. भलेही ते इंटरिम असतील म्हणजे तात्पुरते असतील, पण तिला ती पोटगी तिच्या मुलांच्या पालन पोषणासाठी दरमहा एखादी रक्कम मेहरबान कोर्ट ठरवून देतं. बरोबर. पण आता आणखीन एक मुद्दा असतो, तो म्हणजे आता घटस्फोट झालेला आहे, ती पती पत्नी आता वेगळे झालेले आहेत, त्यांचे मार्ग वेगवेगळे झालेले आहेत. पण असं झालंय आणि एखाद्याला जर लग्न करायचं असेल म्हणजे आता दुसरं लग्न करायचं असेल तर काही काळ थांबण्याची गरज असते का? त्याविषयी काही हा कायदा वेगळ्या तरतुदी तिथे केलेल्या असतात का? ओके, मी मगाशी जसं म्हटलं की 13B सेक्शन अंडर जर डिवोर्स फाईल केलेला असेल म्हणजे काय म्युच्युअल कन्सेंट डिवोर्स जर फाईल केलेला असेल तर डिवोर्स झाल्यानंतर लगेचच दोघेही लग्न करू शकतात, कारण तो कन्सेंटने डिवोर्स झालेला आहे. परंतु जर 13A अंडर डिवोर्स फाईल केलेला असेल, कॉन्टेस्टेड डिवोर्स, एकतर्फी डिवोर्स, आणि समजा पुरुषाला मान्य झाला म्हणजे पुरुषाने डिवोर्स केस फाईल केली आणि त्याला डिवोर्स मंजूर झाला की बाबा हो डिवोर्स झालाय तुमचा, तर तो पुरुष 90 दिवसाच्या कालावधीनंतरच लग्न करू शकतो. कारण अपिलाचा जो पिरियड आहे मॅरेज पिटिशन्समध्ये तो 90 दिवसांचा आहे. जर 90 दिवसात समोरच्या महिलेने जर अपील फाईल केलं नाही तर मात्र तो पती जो आहे तो दुसरं लग्न करू शकतो. म्हणजे 90 दिवसांचा पिरियड हा कंपल्सरी आहे. म्हणजे 90 दिवस तुम्हाला थांबून दुसरं लग्न करण्याची परवानगी ही कोर्टानं तुम्हाला दिलेली आहे. पण आता आपण एक शेवटच्या मुद्द्यावर बोलणार आहोत आणि अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे. आता घटस्फोट हा जो कायदा आहे तो खरं तर आपण बघितलं तर महिलांसाठी विशेषतः म्हणजे स्ट्रॉंग त्यांच्या बाजूनं अधिक झुकलेला आपल्याला पाहायला मिळतो असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे जर तुमच्यावर कौटुंबिक हिंसाचार झाले किंवा तुमचा नवरा जर तुम्हाला फसवत असेल आणि त्यातून जर तुम्ही डिवोर्स घेतलात तर कायदा तुमची पूर्णपणे पाठराखण करतो, तुम्हाला एक सुरक्षा देतो आणि ही घटस्फोट फार महत्त्वाचा ठरतो एखाद्या महिलेसाठी. पण आजकाल आपण अनेक गोष्टी घडताना पाहतोय आणि यामध्ये बऱ्याचदा पुरुष हा भरडलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे एखादी महिला फक्त त्याचं प्रॉपर्टी मिळवण्यासाठी, त्याची संपत्ती मिळवण्यासाठी डिवोर्स घेते आणि नंतर आपला वेगळा संसार थाटते. यामध्ये तो पुरुष सगळ्या बाजूने भरडतो, म्हणजे मानसिक असेल, आर्थिक असेल, कौटुंबिक असेल, तो कुठेतरी त्याचं खच्चीकरण होतं. या सगळ्याकडे बघताना वकील म्हणून तुम्हाला काय जाणवतं आणि अशा केसेसबद्दल तुमचं काय मत आहे? माझ्याकडे अशा बऱ्याच केसेस आहेत की पुरुषांवर अत्याचार पुरुषांवर झालाय पण महिलेने आधी जाऊन डिवोर्स केस फाईल केली आहे. मग अशा वेळी आमच्यावर तो टास्क असतो की आता पुरुषाची बाजू मी कशी मांडू, कारण ऍक्च्युअली हॅरॅसमेंट झाली आहे पुरुषाची, पण त्याने कोर्टाची पायरी चढली नाही. तो म्हटला की संसार टिकतोय तर टिकवूया, पण महिलेने मात्र परस्पर जाऊन कोर्टात केस फाईल केली. मग अशावेळी त्याला सामनेवाला म्हणून जाऊन जेव्हा आपली बाजू मांडावी लागते तेव्हा ते खूप मल्टीटास्किंग असतं असं मला अनुभव आहे. कारण आजकाल ना पुरुषांवरच हॅरॅसमेंट जास्त वाढली आहे, कारण महिलांना कळून चुकलंय की कायदा बऱ्यापैकी आपल्या बाजूने आहे आणि त्याचा गैरफायदा म्हणजे जसं मी म्हटलं नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं न्याय होतोय तसं अन्याय पण कोणा ना कोणावर तरी होत आहे. म्हणजे कोण ना कोणतरी मिसयूज करत आहेत. ते मेहरबान कोर्टासमोर आम्ही वकील आणतोच आणि ते ठराविक प्रमाणात आणलंच जातं, पण पुरुषांवर अत्याचार वाढलेला आहे हा फॅक्ट आहे. माझे किती असे फ्रेंड्स आहेत की मी बघतेय, ते खूप जवळून बघतेय, म्हणजे ओपनली पुरुषांना ब्लॅकमेल केलं जातं. हा एक फॅक्ट आहे आणि त्यामुळे पुरुषांकडे बघताना तो नेहमी अत्याचार करणाराच असेल असं बघणं हे समाजाचं चुकतंय. कुठेतरी त्या बाईचं पण चुकत असणार आहे. प्रत्येक बाई ही अबला नाहीये, प्रत्येक बाई ही हा मी अत्याचार सहन करते असं नाहीये. हे थोडं आजच्या समाजाने मेंटॅलिटी चेंज करणं गरजेचं आहे आणि पुरुषाच्या बाजूने पण स्ट्रॉंगली उभं राहणं गरजेचं आहे. कारण लिटरली संसार म्हटलं की त्या पुरुषाचं सँडविच होतं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कारण
एका साईडला आई वडील असतात किंवा आई असते, दुसऱ्या साईडला बायको असते आणि दोघांच्याही विचारांचा भडीमार हा त्या पुरुषावर होत असतो. मग विचार कर, मेंटली हरॅस जास्त कोण होतंय आणि कशा प्रकारे होतंय. मग अशा वेळी त्या महिलेने पण तेवढं बॅलन्स राहिलं पाहिजे की आपलं कुठेतरी चुकतंय, आपल्या नवऱ्यावर कुठेतरी आपल्या वतीने जास्त हॅरॅसमेंट होते, मग ती होऊ नये. आणि मी तर म्हणते पुरुषांना खरंच असं त्रास होत असेल ना, तर ते पण डिव्होर्स केस फाईल करू शकतात. आता भलेही कौटुंबिक हिंसाचार कायदा जो आहे तो महिलांसाठीच आहे, तो स्पेसिफिक स्त्रियांसाठीच आहे, पण पुरुषांसाठी ते घटस्फोटाच्या कायद्याअंतर्गत येऊ शकतात. मी मागच्या एपिसोडमध्ये जे ग्राउंड सांगितले की ह्या ग्राउंड्स अंडर डिव्होर्स केस फाईल करता येते. समजा मेंटली डिसऑर्डर महिला आहे, ती मानसिकरित्या पूर्ण हललेली आहे, तर ती तुमच्यासोबत संसार नाही करू शकत आहे. तुमचंही आयुष्य फुकट जात आहे आणि त्यांचंही आयुष्य फुकट जात आहे. त्यामुळे पुरुषांना पण समान अधिकार आहेत की ते पण डिव्होर्स केस करू शकतात ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे कायदा हा संसार मोडण्यासाठी नाहीये. म्हणजे हा खूप मोठा गैरसमज आहे. आता बरेच जण आपले एपिसोड बघतात ते म्हणतात काय हे संसार मोडण्याच्या गोष्टी करतात, तर नाही. कायदा संरक्षण करण्यासाठी. खरंच अत्याचार होतोय का, खरंच मी जे ग्राउंड सांगितले म्हणजे व्यभिचार होतोय का त्या बाईसोबत, तर तुम्हाला घटस्फोटाचे एक उत्तम पर्याय आहे. पण कधी, जेव्हा तुम्ही दोघं जण बसता, समजुतीने सगळं होतंय का बघता, किंवा घरातल्या 4 माणसांना बसवता, त्यांच्याकडनं काही प्रयत्न करता. मी तर म्हणते कोर्टाची पायरी चढवण्यापूर्वी तुम्ही दोघांनी बसून बोला, तुम्ही फॅमिलीला घेऊन बोला, तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये बोला की कसा संसार टिकेल. संसार टिकणं जास्त गरजेचं आहे. तोडणं फार सोपं आहे. मी म्हटलं तसं 6 महिने, 1 वर्ष, 5 वर्ष जास्तीत जास्त संसार तुटतो, पण तो टिकणं जास्त गरजेचं आहे आणि हा खूप मोठा फॅक्ट आहे. बरोबर. पण जाता जाता आणखीन एक प्रश्न, तो म्हणजे आता आपण बघतोय की घटस्फोटांचं प्रमाण हे फार वाढलेलं आहे आणि देशातच नाही तर अगदी आपल्या सिंधुदुर्ग सारख्या ग्रामीण भाग आपला मोठ्या प्रमाणात आहे. मग इथे सुद्धा ह्या घटना आता वाढताना आपल्याला पाहायला मिळतात. तसे रिपोर्ट्स पण आपल्याकडे आलेले आहेत. काय कारणं असू शकतात आणि वकील म्हणून तुम्ही जेव्हा अशा घटना बघता किंवा अशा केसेस हँडल करत असतात तेव्हा तुम्हाला जाणवलेली महत्त्वाची काय कारणं इथं वाटतात? येस, खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण ह्याचं उत्तर फार आश्चर्यकारक करणारं आहे. कारण घटस्फोटाला कारणीभूत बरेच वेळा स्वतः मुलगी किंवा तो मुलगा आणि त्यांचा स्वभाव आणि इगो हा एक राऊंड आहे. सेकंड रिझन, त्या मुलीचे आई वडील. मुलीचे आई वडिलांमुळे संसार बरेच तुटत आहेत. कारण मुलगी जेव्हा घरी फोन करून सांगते की आज माझ्यासोबत असं असं झालं, तेव्हा त्या आगीत तेल ओतण्यापेक्षा पूर्वीच्या काळचे जे आई वडील होते की अगदीच काहीतरी टोकाचं घडलं तरच आमच्यापर्यंत येऊ दे, छोट्या छोट्या गोष्टी तू मला नको सांगूस, हा जेव्हा रोल प्ले करतील मुलीचे आई वडील, तेव्हा बरेच संसार टिकतील. कारण मुलगी छोट्या छोट्या गोष्टी जर आई वडिलांना सांगत असेल आणि आई वडील आमचीच बाळ बोलते ते खरं आणि तुम्ही सगळेजण विलन असा जर रोल प्ले करत असतील, तर त्यामुळे तुमच्या मुलीचा संसार जास्त टिकणार नाही. थर्ड, मुलाचे आई वडील. तुम्ही नेहमी तुमच्या मुलाला आपला बाबू करून नाही ठेवू शकत. त्याचं लग्न झालंय, तो आता एक इंडिव्हिज्युअल म्हणून समाजात वावरतोय, त्याच्यावर एक जबाबदारी आहे बायकोची. अशा वेळी तो आपल्या सगळं आईचंच ऐकेल अशी जी आईची इच्छा असते ती आईने थोडीशी बाजूला ठेवायची, तिला त्याला स्पेस द्यायची, जी फार गरजेची आहे. आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे समाज आणि समाजाच्या होणाऱ्या टीका. म्हणजे असे पण कपल्स असतात की ज्याच्यामध्ये एखादी स्त्री आहे जी खूप बोल्ड आहे. तर बोल्ड म्हणजे काय, तर ती बाय एज्युकेशन खूप चांगली आहे, ती समाजात एक नाव करून आहे, तिचं इन्कम खूप चांगलं आहे. आणि अशा वेळी एखाद्या स्त्रीला मागे ओढण्यासाठी नेहमीच समाजात तिचं कॅरेक्टर हेच एक बोट दाखवलं जातं की हिला ना कोणाचा तरी वरद हस्त असणार म्हणून ती एवढ्यापर्यंत पोहोचली. का नाही अशा स्त्रीची मेहनत लक्षात घेतली जात? आणि मग समाजाकडून अशा ज्या टीका होतात त्यावरून कुठेतरी नवऱ्याच्या मनात जे गैरसमज निर्माण होतात आणि त्यातून जे डाऊट्स येतात आपल्या बायकोच्या कॅरेक्टर संदर्भातून, त्यातून बरेच संसार टिकतात. ही सगळी कारणं जर का आपण लक्षात घेतली तर मला एवढंच वाटतं की
त्या कपलने स्वतःच्या भविष्याचा आणि भविष्यात येणाऱ्या बऱ्याच चांगल्या क्षणाचा विचार करायला हवा. बऱ्याच महिला ज्या आहेत त्या एखाद्या पुरुषाने एखादी गोष्ट केली, मग ती वाईट गोष्ट नेहमी लक्षात ठेवते की तुम्ही ना माझ्यासाठी ते नाही केलं. अरे पण तो तुझ्यासाठी एवढी वर्ष जे जे करतोय ते कधी तू लक्षात घेणार. त्यामुळे मी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या जे पती पत्नी आहेत त्यांना विनंती करते की नातं टिकणं तुमच्या हातात आहे. कारण इगो, आई वडील दोघांचेही आणि समाज ह्या सगळ्याला जर बाजूला ठेवलं तर तुमचं फ्युचर खूप सुंदर आहे आणि ते तुम्ही खूप छान प्रकारे एकमेकांसोबत तुम्ही स्पेंड करू शकता. आणि त्याच्यासाठीच मला असं वाटतं की ह्या सगळ्या सर्कमस्टन्सचा विचार करता जर वाद होत आहेत तर काउन्सिलरला भेटा. नातं म्हणजे तुटायला आलं की वकिलाकडे जाण्यापेक्षा ते नातं तुटू नये ह्यासाठी एखाद्या वकिलाची तुम्ही सल्ला घ्या की नातं आमचे बाबा अशी भांडणं व्हायला लागली आहेत, मग ती भांडणं होऊ नये यासाठी पण तुम्हाला वकील मार्गदर्शन करू शकतात. कारण आमच्या पाठीशी एवढ्या वर्षांचा अनुभव असतो, एवढी नाती आम्ही तुटताना जोडताना बघितलेली असतात. मग हा एक फॅक्टर प्रत्येकाने लक्षात घेतला पाहिजे आणि नाती टिकवण्याकडे भर दिला पाहिजे. तुम्ही फार महत्त्वाचा मुद्दा मांडलात. म्हणजे जर तुमच्यात वाद होत आहेत तर तुम्ही फक्त डायरेक्ट डिवोर्स घेण्यासाठी वकिलाला भेटण्यापेक्षा ते नातं टिकवण्यासाठी काय प्रयत्न करता येतील आणि ते जास्तीत जास्त नातं टिकवावं यासाठी दोन्ही बाजूने खरं तर प्रयत्न होणं गरजेचं आहे. तरच ते नातं खूप सुंदररित्या पुढे जाईल आणि एक चांगलं भविष्य तुमच्या समोर येऊ शकतं. या निमित्तानं तुम्ही फार सुंदर माहिती दिलात, महत्त्वाचे मुद्दे मांडलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आता वेळेअभावी आपल्याला इथंच थांबवावं लागतंय. तर आपल्यासोबत होत्या ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम आणि आपण पाहत होता कोकण साद लाईव्हवर कायद्याची भाषा या विशेष कार्यक्रमात. आता आम्ही इथंच थांबतोय, पण तुम्हाला या कायद्याविषयी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा आणि पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.